Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, खरोखर आज सुंदरचं आपण वचन ऐकलं आहेत आणि ह्या क्षणी एक सुंदरची साक्ष आपल्यामध्ये आहे. हे भाऊ सांगतात की ह्यांना एवढा खोकल्याचा त्रास होतात, काही गेल्या वर्षापासनं. ते म्हणतात की मी हसलो तरी मला खोकला यायचा आणि तो निरंतर होता. म्हणजे सतत त्यांना तो खोकल्याचा त्रास गेल्या काही वर्षापासनं चालूच होतात. आणि ते सांगतात की मी हसायला लागलो तरी मला खोकला येत असे, काही कारण नसताना थोडंही काही झालं तर मला खोकल्याचा त्रास चालू होत असे. ते सांगतात की गेल्या शनिवारच्या मागच्या शनिवारी मी पुढे आलो. मी पास्टरांकडनं प्रार्थना करून घेतली आणि पास्टरांनी त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना केली. ते सांगतात तेव्हापासून गेले 2 आठवडे झाले आहे, माझा खोकला आपोआप पूर्णपणे निघून गेला आहे. मी हसत आहे आता, पण मला खोकला येत नाही आहे. प्रभूने मला पूर्णपणे बरं केलं आहे. तर आपण का नाही टाळ्या वाजून परमेश्वराला धन्यवाद देऊया. Praise the Lord.